महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर हे फार प्राचीन ऐतिहासिक वारसा लाभलेले शहर आहे। तेथून 102 किलोमीटर अंतरावर रमणीय सृष्टी सौंदर्याने नटलेल्या एका प्रचंड नालाकार घळीमध्ये खडकात कोरलेली अजिंठा लेणी वसलेली आहे। बौद्ध वास्तुशास्त्र, भिंतीचित्रे आणि शिल्पकलेचे आदर्श नमुने म्हणून गणल्या जाणाऱ्या या लेण्यांमध्ये भगवान बुद्धाला अर्पण केलेली चैत्य दालने किंवा प्रार्थनागृहे आणि ध्यान आणि धार्मिक साधनेसाठी बौद्ध भिक्खू वापरत असलेले विहार यांचा समावेश आहे। जवळजवळ 700 वर्षे वापरात असलेली अजिंठा लेणी काहीशी अचानक सोडून गेल्याचे दिसते आणि त्यानंतर जवळजवळ 1000 वर्षाहून अधिक काळ अज्ञात राहिलेली ही लेणी 1839 साली शिकारीसाठी निघालेल्या जॉन स्मिथ या ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्याचा अवचितपणे नजरेस पडली आणि पुन्हा प्रकाशित झाली। या लेण्यासाठी 4 दशके अविरत उत्खनन केल्यानंतर अपेक्षित उद्दिष्ट पूर्णत्वास आले। या 56 मीटर उंचीवर असून एकंदरीत 550 मीटर पर्यंत पसरलेल्या आहेत। एकूण 29 लेणींपैकी 5 लेण्या क्रमांक 9, 10, 19, 26, 29 या चैत्य पूजा स्थळ म्हणून आणि उर्वरित विहार आश्रम म्हणून प्रसिद्ध आहे। ही सर्व लेणी वाघूर नदीच्या परिसरा शेजारी आहे। हे उत्खननाचे काम वाकटाक राजवटीच्या अधिपत्याखाली झाले। 5व्या आणि 6व्या शतकातील हा काळ शिल्पकलेचा आणि चित्रकलेचा सुसंगम्य मिलाप आणि भरभराटीचा काळ म्हणून ओळखला जातो। अजिंठाच्या लेण्या शिल्पशास्त्राच्या विकासात्मक अभ्यास करण्यासाठी उपयोगी आहेत। येथे आलेला प्रेक्षक हा येथील आध्यात्मिकतेचा, प्रसन्नतेचा, सुंदर लावण्यपणाचा सुगंध अनुभवतो। लेणी क्रमांक 1 या लेणीत 20 खांबावर आधारित एक दालन आहे। खांबावर फारच सुंदर नक्षीकाम केलेले आहे। चित्रात जातक कथा दर्शविल्या आहेत। पूजास्थळी बुद्धाची एक विशाल मूर्ती आहे। छतावर कित्येक पक्षी, फुल, फळांचे चित्र उत्कृष्टपणे कोरलेली आहेत। चित्रकला विषयी विचार केल्यास असे दिसून येते की प्रथम धातू मिश्रित माती घेऊन त्यात दगडाच्या बारीक कण, वनस्पतीचे बारीक तंतू, तांदूळाचा भुसा, गवत, बारीक वाळू वगैरे गोष्टींचा ते भिंती किंवा छतावर लेप देऊन पेटिंग पूर्वीचा पाया तयार करीत आणि शेवटी लिंबू पाण्याने तो पृष्ठभाग धुतल्यानंतर ती भिंत किंवा छत चित्रकला करिता तयार करीत असे। पूर्ण कामातून कलाकारांच्या अंगी असलेला तंतोतंतपणा, नाजूकपणा आणि उत्कृष्ट कलाकृती यांचे दर्शन होते। लेणी क्रमांक 2 मध्ये बुद्धाची माता आपले स्वप्न राजास सांगत आहे। बुद्धाचा जन्म आणि बुद्धाची माता पिता त्यांच्यावर प्रेम करताना चित्रित करण्यात आली आहे। डाव्या बाजूस एका खोलीत बुद्धाची मूर्ती आहे। इतर चित्रात आजच्या युगातील उपयोगात येणाऱ्या कित्येक वस्तू दाखवण्यात आलेल्या आहेत, जसे मफलर, पर्स आणि स्लीपर। सभा दालनात कित्येक खांब आहेत। छतावर सुंदर नक्षीचे चित्रण केलेले आहे।
लेणी क्रमांक 4 मध्ये ही सर्वात विशाल लेणी आहे. यात 28 खांब आहेत. दारावर द्वारपालांची जोडी दर्शविण्यात आली आहे. आत पूजास्थानी महात्मा बुद्धाच्या 6 प्रचंड मूर्ती आहेत. लेणी क्रमांक 6 मध्ये ही लेणी 2 मजले आहे. सभा कक्षात बुद्धाची पद्मासन मुद्रेत आकृती आहे. दुसऱ्या मजल्यावरील सभा भवनात खांब आहे. लेणी क्रमांक 7 मध्ये या लेणीत पूजास्थळी आसनस्थ बुद्धाची मूर्ती असून मागील भिंतीवर प्रभा मंडळ कोरण्यात आले आहे. लेणी क्रमांक 9 मध्ये या काटकोनाकार रचना असलेल्या चैत्याचा मध्यभागी अखंड दगडात कोरलेल्या अर्धवर्तुळाकार स्तूप आहे. अस्पष्ट दिसणारे चित्रवशेष बुद्धाच्या विविध रूपातील भावमुद्रांचे दर्शन घडवितात. लेणी क्रमांक 10 मध्ये ही लेणी एक मंदिर आहे, ज्यात जवळपास 40 खांब आहेत. त्यावर उत्कृष्ट कोरीव काम केलेले आहे. लेणी क्रमांक 16 मध्ये या लेणीत फारच महत्त्वपूर्ण चित्रे आहेत. यात बुद्ध जीवनावरील घटना दर्शविण्यात आल्या आहेत. आत पूजास्थानी बुद्धाची विशाल आकृती आहे. कथकली नृत्याचे चित्र प्रशंसनीय आहे. छतावरील चित्र व आकृत्या सुंदर आणि आकर्षित आहेत. लेणी क्रमांक 17 मध्ये यात सभा भवन सुंदर आहे. पूजास्थानात बुद्धाची आकृती आहे. डाव्या बाजूस बुद्धाचे पूर्वजन्माचे चित्र असून ते एका हत्तीचे आहे. येथील छत इतके सुंदर चित्रित केले आहे की असे भासते की एक सुंदर कापड आहे. छतावर परी कथा चित्रित केल्या आहेत. दालनात सुद्धा चित्र आहेत जे जीवनाच्या अनेकतेस दर्शवितात.
येथे एका फ्लाइंग अप्सराचे ही सुंदर चित्र आहे. लेणी क्रमांक 19 मध्ये हे एक घोड्याचा नालीच्या आकाराचे मंदिर आहे. 3 छत्रीचे एक स्तूप असून त्यावर बुद्धाच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. नागराज आपल्या पत्नी समवेत दर्शविले आहे. डाव्या बाजूस बुद्ध आपल्या पत्नी आणि पुत्राकडून भिक्षा घेत आहे असे दृष्टीस पडते. लेणी क्रमांक 21 ही लेणी अंशतः अपूर्ण राहिलेल्या या विहारामध्ये अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले स्तंभ पाहावयास मिळतात. लेणी क्रमांक 23 ही अपूर्ण लेणी आहे, परंतु खांबावर कलात्मक सुंदर कलाकृती आहे. लेणी क्रमांक 24 ही लेणी अपूर्ण राहिली नसती तर सर्वात उत्कृष्ट लेणी म्हणून ओळखली गेली असती. ही लेणी क्षेत्रफळाच्या दृष्टीने फार मोठी आहे. याची भव्यता आणि कलात्मकता सुंदर असून प्रशंसनीय आहे. लेणी क्रमांक 26 या लेणीत बुद्धाच्या जीवनावर आधारित 2 चित्र कोरण्यात आलेली आहे. पहिल्या चित्रात बुद्धाचे चित्र असून ते महापरिनिर्वाण मुद्रेत दर्शवण्यात आले आहे. दुसऱ्या बाजूस बुद्ध एका वृक्ष खाली बसलेले दिसतात. अजिंठा लेण्यात गौतम बुद्धाच्या विविध भावमुद्रा तसेच बौद्ध तत्वज्ञानाला चित्रशिल्प रूपात व्यक्त करणाऱ्या शिल्पकलेचा अद्वितीय आविष्कार पाहायला मिळतो. अशी ही अजिंठा लेणी देशी पर्यटकासोबतच प्रामुख्याने विदेशी पर्यटकांच्या सर्वाधिक पसंतीचे पर्यटन स्थळ ठरले आहे.
बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडाची पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी या भारताची जागतिक आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी ठळक ओळख करून देणाऱ्या महत्त्वाच्या लेणी आहेत. अजिंठा लेणी ही जागतिक वारसा स्थान म्हणून युनेस्कोने इसवी सन 1983 साली घोषित केली आहे आणि या लेण्यांना भारतातील पहिल्या जागतिक वारसा स्थळाचा मान आहे.